गुड मॉर्निंग स्टुडंट्स. कंटिन्यूइंग विथ द एसी मशीन्स. एसी मशीन्स मध्ये बेटा काल आपण सिंक्रोनस मोटर सेल्फ स्टार्टिंग का नसतात तो कन्सेप्ट बघितला होता. ठीक आहे, काल आपण कुठला कन्सेप्ट बघितला बेटा? सिंक्रोनस मोटर सेल्फ स्टार्टिंग का नसतात तो. आज आता आपल्याला खूप महत्त्वाचा कन्सेप्ट बघायचा आहे, तो म्हणजे प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन ऑफ सिंक्रोनस मोटर. कुठला कन्सेप्ट बेटा? प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन ऑफ सिंक्रोनस मोटर. जर तुम्हाला इकडे बाजूला दिसत असेल तर कालच्याच फिगर मी इथे ठेवलेल्या आहेत. ठीक आहे, कालच्याच फिगर इथे ठेवलेल्या आहेत, काही चेंज करायचं नाही. दोघींना फिगर सेमच आहेत. ठीक आहे, बर फिगर जर ऑब्झर्व केली तर याच्यामध्ये पुन्हा दोन आहेत, स्टेटर आणि रोटर. स्टेटरमध्ये दोन पोल आहेत N1 S1, रोटरमध्ये पण दोन पोल आहेत N2 आणि S2. ठीक आहे, पुन्हा इथे लिहितो, स्टेटरमध्ये दोन पोल आहेत, स्टेटरमध्ये दोन पोल आहेत ते म्हणजे N1 आणि S1. ठीक आहे, आणि रोटरमध्ये पण दोन पोल आहेत, रोटरमध्ये पण दोन पोल आहेत ते म्हणजे कुठले आहेत बेटा? N2 आणि S2. ठीक आहे, बरं कालच्या याच्यामध्ये आपण काय बोललो होतो? रोटरला काय द्यायचा नाही बेटा? डीसी सप्लाय द्यायचा नाही. आज जर मी त्याचं प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन शिकतोय तर मी आता रोटरला डीसी सप्लाय लावणार आहे. रोटरला काय करेल बेटा? डीसी सप्लाय लावेल. याचं ना बेटा प्रत्येकाचा काहीतरी एक प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन असतो, तसं याचं पण एक महत्त्वाचं प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन आहे. याचा प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन काय बेटा? इट वर्क्स ऑन द प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन ऑफ लॉकिंग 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 ऑफ स्टेटर पोल अँड रोटर पोल. लॉकिंग होतं कोणाचं बेटा? स्टेटर पोलचं आणि रोटर पोलचं. कसं लॉकिंग होतं, काय होतं ते मी इथे सांगणार आहे. लॉकिंग म्हणजे काय? दोघं एकमेकांमध्ये गुंतून जातात किंवा लॉक होतात. स्टेटरचे पोल आणि रोटरचे पोल एकमेकांमध्ये गुंतून जातात किंवा लॉक होतात. कसे लॉक होतात ते मी इथं तुम्हाला आता समजवणार आहे. बरं, समजवण्याच्या आधी इथे तुम्हाला बाहेरच्या साईडला स्टेटर आहे. स्टेटरमध्ये दोन पोल्स असतात, नॉर्थ पोल आणि N1 आणि S1. नॉर्थ पोल साऊथ पोल जे की N1 S1 ने दाखवलेले. त्याला 3 फेजेस सप्लाय दिलाय. 3 फेजेस सप्लाय दिल्यामुळे स्टेटर माझा कंटिन्युअसली गोल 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 फिरणार आहे. कुठल्या स्पीडमध्ये बेटा? सिंक्रोनस स्पीडमध्ये. कुठल्या स्पीडमध्ये? सिंक्रोनस स्पीडमध्ये. पुन्हा एकदा सगळ्यात पहिले 3 फेजेस सप्लाय दिलेला आहे आपण. कशाला? स्टेटरला. स्टेटरला दिल्यामुळे N1 आणि S1 हे गोल गोल फिरतील ॲट अ कुठला स्पीड बेटा? सिंक्रोनस स्पीड. ॲट अ कुठला स्पीड? सिंक्रोनस स्पीड. एवढंच नाही तर रोटरला पण मी आता डीसी सप्लाय दिलाय, म्हणजे डीसी एक्साइटेशन दिलंय. कोणाच्या मदतीने? डीसी शंट जनरेटरच्या मदतीने, ज्याच्यामुळे आता ही जी रोटर आहे ती गोल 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 फिरायला चालू होईल. ठीक आहे, रोटर पण आता गोल गोल फिरायला चालू झाली म्हणजे N2 आणि S2 तुमचे पोल्स जे आहेत N2 आणि S2 हे पण गोल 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 फिरायला चालू झाले. हे दोघं, चाहे तो स्टेटर असू द्या चाहे तो रोटर असू द्या, दोघंच्या दोघं आता क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये फिरतील बेटा. म्हणजे स्टेटर पण क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये फिरायला चालू होऊन जाईल, रोटर पण आता क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये फिरायला चालू होईल बेटा. म्हणजे स्टेटर पण गोल फिरतोय, रोटर पण गोल फिरतोय. स्टेटर कोणामुळे गोल फिरतोय? 3 फेजेस सप्लाय लावलाय म्हणून स्टेटर गोल फिरतोय. रोटर कोणामुळे फिरतोय? डीसी सप्लाय किंवा डीसी एक्साइटेशन लावलंय त्याच्यामुळे रोटर गोल गोल फिरतोय. जेव्हा आता स्टेटर, बाहेरचा स्टेटर आणि आतमधलं रोटर दोघंच्या दोघं गोल गोल फिरायला चालू झालं, एक वेळ अशी येते बेटा ज्यावेळेस स्टेटरचा N1 म्हणजे नॉर्थ पोल, नीट ऐका आता महत्वाचं आहे, स्टेटरचा नॉर्थ पोल म्हणजे N1 आणि रोटरचा साऊथ पोल म्हणजे S2. स्टेटरचा नॉर्थ पोल म्हणजे N1 आणि रोटरचा साऊथ पोल म्हणजे S2 हे दोघं एकमेकांच्या जवळ येतात. हे दोघं एकमेकांच्या जवळ येतात. हे दोघं क्लॉकवाईज फिरतायत ना बेटा? दोघं क्लॉकवाईज फिरतायत. दोघं क्लॉकवाईज फिरल्यामुळे इथे स्टेटरचा नॉर्थ पोल N1 आणि रोटरचा साऊथ पोल S2 दोघे एकमेकांच्या जवळ कधीतरी पोहोचतात आणि दोघे एकमेकांमध्ये लॉक होऊन जातात. दोघे एकमेकांमध्ये का लॉक होतात? तर दोघांमध्ये अट्रॅक्शन आहे. नॉर्थ पोल आणि साऊथ पोल अट्रॅक्शन होईल. तसंच त्याच वेळेस तुमचा स्टेटरचा जो S1 आहे ना, स्टेटरचा जो तुमचा S1 आहे आणि रोटरचा N2 आहे, तर दोघांमध्ये पुन्हा काय होईल बेटा? लॉकिंग होईल. त्या दोघांमध्ये पुन्हा काय होईल? लॉकिंग होईल. म्हणजे N1 S2 लॉक झाला आणि S1 आणि N2 काय होईल बेटा? लॉक होईल. हे लॉकिंग झालं म्हणजे आता दोघांचा स्पीड कसा असेल बेटा? सेम असेल. म्हणजे जो स्पीड तुमचा स्टेटरचा असेल तो स्पीड तुमचा रोटरचा असेल. स्टेटरचा स्पीड किती होता बेटा? सिंक्रोनस स्पीड. म्हणजेच काय? ही आतमधली रोटर पण आता सिंक्रोनस स्पीडनेच पळायला लागली. म्हणून त्या मोटरला नाव काय दिले बेटा? सिंक्रोनस मोटर. म्हणून त्या मोटरला नाव काय दिलंय? सिंक्रोनस मोटर. आता कळालं बेटा? ठीक आहे, खूप महत्वाचा कन्सेप्ट एक्सप्लेन केला. खूप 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 महत्वाचा कन्सेप्ट एक्सप्लेन केलाय बेटा. प्लीज हा व्हिडिओ 1-2 वेळेस ऐका. अख्ख्या चॅप्टरचा हे हार्ट आहे. अख्ख्या चॅप्टरचा हे हार्ट आहे बेटा. प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन ऑफ सिंक्रोनस मोटर खूप वेळेस टपकतं.
प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन ऑफ सिंक्रोनस मोटर. ठीक आहे. हा व्हिडिओ प्लीज 2-3 वेळेस ऐका म्हणजे तुमचा कन्सेप्ट क्लिअर होईल. आत्ताच नाही तर इंटरव्ह्यूमध्ये पण खूप वेळेस विचारतात सिंक्रोनस मोटरचं वर्किंग कसं होतं एक्सप्लेन कर. सिंक्रोनस मोटरचं वर्किंग कसं होतं एक्सप्लेन कर. ठीक आहे बच्चो. चलो हेडिंग टाका सगळेजण. प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन ऑफ सिंक्रोनस मोटर. प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन ऑफ सिंक्रोनस मोटर. हेडिंग टाका प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन ऑफ सिंक्रोनस मोटर. ओके. व्हिडिओ पॉज करायचा आहे, फिगर कॉपी करून घ्यायची आहे. व्हिडिओ पॉज करायचा आहे, फिगर कॉपी करून घ्यायची आहे. व्हिडिओ पॉज करायचा आहे, फिगर कॉपी करून घ्यायची आहे. ओके. आता लिखा पडी बेटा. द प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन ऑफ सिंक्रोनस मोटर इज बेस्ड ऑन द प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन ऑफ सिंक्रोनस मोटर इज बेस्ड ऑन the principle of operation of synchronous motor is based on the principle of operation of synchronous motor is based on the magnetic locking between the is based on the magnetic locking between the is based on the magnetic locking between the stator pole and rotor pole is based on the magnetic locking between the stator pole and rotor pole is based on the magnetic locking between the stator pole and rotor pole. In the above figure stator consists of two poles. पुढचा पॉइंट बेटा हा. पुढचा पॉइंट घ्या. इन द अबव फिगर स्टेटर consists of two poles and rotor also produces two poles. Stator consists of two poles and rotor produces two poles when a DC supply or DC excitation is given to it. When a DC supply or DC excitation is given to it. पुढचा पॉइंट. When a DC supply or DC excitation is given to it. Puts a point. As three-phase AC supply is connected to the stator, rotating magnetic field is produced. Rotating magnetic field is produced. This rotating magnetic field, मी जेव्हा स्टेटर रोटेट होतं असं म्हणत असतो ना बेटा, मी जेव्हा स्टेटर रोटेट होत असतो असं म्हणत असतो, ऍक्च्युली रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड रोटेट होत असते असं लक्षात घ्यायचं. जेव्हा कालच्या सेशनमध्ये पण किंवा आजच्या सेशनमध्ये पण मी जेव्हा असं म्हणेल स्टेटर रोटेट होतोय, ऍक्च्युली स्टेटर नसतो रोटेट होत, तर रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड रोटेट होत असते. प्लीज हे लक्षात ठेवा. पण आम्ही सांगताना मुद्दामून स्टेटर असं का सांगतो तर समजायला सोपं जातं. पण स्टेटरच्या आतमध्ये काय बेटा मेन रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड आहे ती रोटेट होत असते, एवढं प्लीज लक्षात ठेवा. ठीक आहे. स्टेटरच्या आतमधली रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड ही रोटेट होत असते, एवढं लक्षात ठेवा. ओके. पुन्हा एकदा पॉईंट सांगतोय. ॲज थ्री फेजेस सप्लाय इज कनेक्टेड टू द स्टेटर, rotating magnetic field is produced. This rotating magnetic field rotates at the synchronous speed. This rotating magnetic field rotates at the synchronous speed. पुन्हा एकदा पॉइंट सांगतो बेटा फास्ट मध्ये. As three phases supply is connected to the stator, a rotating magnetic field is produced. Comma देऊन this rotating magnetic field rotates at the synchronous speed. पुढचा पॉइंट. Stator consists of two poles, namely N1 and S1. Stator consists of two poles, namely N1 and S1, which rotates at the synchronous speed. In clockwise direction. पुढचा पॉइंट घ्या बेटा. The rotor consists of external DC supply. Which produces two poles N2 and S2. The rotor is also rotated in a clockwise direction. The rotor is also rotated in a clockwise direction with the help of prime mover. म्हणजेच आपला डीसी शंट जनरेटर. प्राइम मूव्हर म्हणजेच कोण आहे बेटा आपला डीसी शंट जनरेटर. ओके. पुढचा घ्या. इफ द अनलाइक पोल्स N1 and S2, if the unlike poles असं लिहा बेटा, if the unlike poles N1 dash S2, if the unlike poles N1 dash S2 and N2 dash S1 and N2 dash S1, if the unlike poles N1 dash S2 and N2 dash S1 comes closer to each other due to the force of attraction, comes closer to each other
due to the force of attraction. Hence there is a magnetic locking. Hence there is a magnetic locking between them. Between them. Between them. Due to this, stator and rotor are magnetically. Due to this, stator and rotor are magnetically. Due to this, stator and rotor are magnetically locked to each other. Locked to each other. Hence, both stator and rotor. Hence, both stator and rotor will rotate at the synchronous speed. Hence, both stator and rotor will rotate at synchronous speed as there is a magnetic locking. As there is a magnetic locking. As there is a magnetic locking. खूप महत्वाचा कन्सेप्ट झाला बेटा. कुठला होता हा? प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन ऑफ सिंक्रोनस मोटर. प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन ऑफ सिंक्रोनस मोटर. ओके बच्चे लोग, दॅट्स ऑल. बाकीचं उद्या. थँक्यू. गुड डे.